मी प्रांजली स्वागत करते तुमचं प्रांजलीज किचन मध्ये। तर मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त आणि टेस्टी रेसिपी। तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया। आज आपण बनवणार आहोत कमीत कमी वेळेमध्ये आणि घरच्या साहित्यामध्येच बनणारी अशी चटपटीत मसाला पुरी। तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 1 वाटी पोहे। तर हे आपले रेग्युलर पोहे आहेत जे आपण कांद्या पोह्यांसाठी वापरतो, तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत। तर ते पोहे अगोदर आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण यातलं सगळं पाणी काढून टाकूयात आणि आपण त्यामध्ये दुसरं पाणी टाकूयात आणि हे पोहे आपल्याला एक 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत। आणि यामध्ये पाणी जास्त आपण ठेवलेलं आहे आणि 15 मिनिटांसाठी आपण याच्यावरती झाकण ठेवून ही साइडला ठेवूयात। आता 15 मिनिट झालेले आहेत आपले आणि पोहे सुद्धा आपले छान भिजलेले आहेत आणि पोह्यामधले जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण आता सगळं काढून घेऊयात आणि परत 5 मिनिटांसाठी हे पोहे असेच ठेवूयात। आणि 5 मिनिटांनंतर त्यामध्ये आपण 2 चमचे गव्हाचं पीठ टाकणार आहोत, 2 चमचे बेसन पीठ, त्यानंतर 1 मोठा चमचा तीळ यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे। ओवा आणि तीळ यामुळे या पुरीला खूप छान टेस्ट येते। तर हे दोन्ही टाकल्यानंतर आपण त्यामध्ये 1 मोठा चमचा धनेपूड टाकून घेणार आहोत आणि गरम मसाला थोडासा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर चाट मसाला, थोडीशी चटपटीत चव येण्यासाठी आपण यामध्ये चाट मसाला टाकणार आहोत आणि थोडंसं मीठ आणि सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत भरपूर अशी कोथिंबीर। तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण त्यामध्ये ॲड केल्यानंतर आपण हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात। तर यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल टाकायचं नाही आणि मी हळद टाकायची विसरली होते, आता आपण हळद टाकूया त्यामध्ये आणि परत एकदा हे सगळं मिक्स करून घेऊयात। हे पोहे आपले छान भिजलेले आहेत त्यामुळे आपल्याला पाणी टाकायची बिलकुल गरज वाटत नाही यामध्ये। तर आपण हे असंच मळून घेऊयात। आता हे छान आपलं मळून झालेलं आहे आणि आता आपण पुरी लाटायला घेणार आहोत। तर आपल्याला एक प्लास्टिक पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक छोटा गोळा आपण त्यावरती ठेवूयात आणि त्याच्यावरती परत एकदा थोडंसं तेल लावून आपल्याला त्याच्यावरती दुसरा प्लास्टिक पेपर टाकायचा आहे आणि मग आपण त्याची पुरी लाटून घेणार आहोत। तर ही पुरी आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही, जर पातळ लाटली तर ही तुटू शकते पुरी, त्यासाठी आपल्याला हे जाडच लाटायची आहे। आणि आता माझी इथं पूर्ण लाटून झालेली आहे। आता आपण काढूयात आणि तिकडे तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे। आता कढईमध्ये आपण ही पुरी तळण्यासाठी ठेवूया। ज्याप्रमाणे आपण रेग्युलर पुरी तळून घेतो त्याचप्रमाणे ही सुद्धा पुरी आपल्याला तळायची आहे। दोन्ही साइडनी छान अशी तळून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं वरतून तेल सोडायचं आहे म्हणजे आपली पुरी छान तळली जाईल। आणि आता आपण ती पुरी साइडला काढूयात आणि आता दुसरी पुरी आपण टाकूयात। याचप्रमाणे मी बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून घेते। ही मसाला पुरी बनवण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ सुद्धा लागणार नाही आणि जर तुम्ही ही पुरी घरी बनवली तर तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझा जो पुढचा व्हिडिओ आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एखादी छानशी रेसिपी घेऊन। तोपर्यंत बाय बाय।